वेंगुर्ला तालुक्यातील कोरजाई हे गाव आहे आणि या गावामध्ये अनधिकृतरित्या वाळू उपसा होतो याबाबतची बातमी देखील कोकणशाहीनं 2 दिवसापूर्वी प्रसारण केलेली, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला मात्र या ठिकाणी अनधिकृतरित्या वाळू उपसा होतोय हे दिसतच नाहीये. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. याबाबत वेंगुर्ला तहसीलदारांशी देखील आपण दूरध्वनीवरनं संवाद आज सकाळी साधलेला होता. त्यांनी देखील सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी आपली बातमी प्रसारण झाल्यानंतर आणि अर्थात माहिती मिळाल्यानंतर आम्ही मंडल अधिकारी आणि स्थानिक महसूल प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही पाठवलेलं, परंतु त्या ठिकाणी अनधिकृतरित्या वाळू उपसा होत असल्याचं कुठलंही गोष्ट निदर्शनास आली नाही. माझा महसूल प्रशासनाला थेट सवाल आहे, तुम्हाला जर हे दिसत नाही तर कोकणशाही, मी स्वतः प्रशांत आज संध्याकाळी कोरजाईमध्ये होतो, मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांना पाहिलं. आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती देखील पाहतोय जवळपास 8 ते 10 होड्या या वाळू उपसा करत असतानाचं चित्र हे प्रत्यक्ष आमच्या डोळ्याने आम्ही पाहिलं. जर हे चित्र आम्हाला दिसतं तर महसूल प्रशासनाला का दिसत नाही? होड्या ज्यावेळी पाण्यामध्ये असतात त्यावेळी मेरीटाईम बोर्ड नेमकं करतं काय हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. खनिकर्म जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत, जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी आहेत, हे खनिकर्म अधिकारी गस्ती घालतायत, परंतु ही गस्ती नेमकी घालतात कुठे हा सुद्धा प्रश्न आहे. खरं तर कोरजाईमध्ये सुरू असलेला अनधिकृत वाळू उपसा हा बंद होणार की नाही हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. प्रशांत, मग साई सर, या कोरजाईमध्ये अनधिकृत वाळू उपसा केला जात आहे तर त्याच्यावर कारवाई का केली जात नाहीये? नाही प्रश्न, आता तू विचारलेला प्रश्न अगदी बरोबर आहे. हा खरं तर प्रश्न महसूल प्रशासनालाच आपण विचारायला हवा की तुम्ही इतक्या प्रमाणामध्ये जी गोष्ट माध्यमांना दिसते ती गोष्ट प्रशासनाला नेमकी का दिसत नाही? त्याचं उत्तर ज्यावेळी भेटेल त्यावेळी आपण समजून जावं की प्रशासन नेमकी कारवाई का करत नाही. या प्रश्नाचं उत्तर आपोआप भेटेल. मूळ मुद्दा असा आहे की कोरजाई गावामध्ये वाळू उपसा होतोय. आम्ही प्रत्यक्ष जागेवरती जाऊन जे कोकणशाहीच्या स्क्रीनवरती आपण जो फोटो पाहतोय हा फोटो आपण प्रत्यक्ष जागेवरती जाऊन घेतलेला फोटो होता. अशा परिस्थितीमध्ये ही वास्तविकता असताना देखील प्रशासनाची जाणीवपूर्वक डोळे झाक होते हे मात्र तितकं सत्य आहे. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मेरीटाईम बोर्ड असेल, खनिकर्म अधिकारी असतील, तहसीलदार, प्रांत, स्थानिक प्रशासनाचे, महसूल प्रशासनाचे स्थानिक अधिकारी असतील, नेमकं करतायत काय हा खऱ्या अर्थानं प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रशासनाला अनधिकृत वाळू उपसा, कोरजाई गावामध्ये होत असलेला अनधिकृत वाळू उपसा बंद करायचा आहे की नाही याचं उत्तर मात्र प्रशासनाला द्यावं लागेल. कारण प्रशांत, याच्यातून एक महत्वाची गोष्ट घडते ते म्हणजे एकूणच शासनाला भेटणारा कर बुडतोय आणि हा कर कुठेतरी शासनाला मिळावा याकरता त्या ठिकाणी टेंडर लावावा प्रशासनानं. मग जाणीवपूर्वक टेंडर काढलं जात नाही की काय असा देखील प्रश्न या निमित्तानं उभा होतोय. एकूणच या प्रकरणावरती प्रशासन नेमकं आता इथून पुढे काय कारवाई करणार आहे, कार्यवाही करणार आहे हे पाहणं मात्र तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे एवढं निश्चित आहे. प्रशांत, धन्यवाद साई सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.